हाय फ्रेंड्स, आपण बॉलरचा गणपती पाहत आहोत उलनपासून। व्हिडिओ क्रमांक 4 सुरू आहे। हे पहा अशा प्रकारे हे अगोदरचा भाग मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे। याच्या पुढे आता हे रिंग आपण रॅप करून घेतलेली आहे। ही रिंग रॅप करायची कशी मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे त्याच पद्धतीने केलेली आहे। जो साकळ्याचा भाग येतो तो खालच्या साईडला ठेवून सुई धाग्याने इथे आपल्याला ही रिंग रॅप करून घ्यायची अशा पद्धतीने। इथे पहा पूर्ण गोल राऊंडमध्ये पूर्ण रिंग रॅप करून घेतलेली आहे। पहा इथे सुई धाग्याने। आता वरच्या बाजूला आपल्याला विणायचा आहे आपल्याला छोटा बॉल ठेवून, त्यासाठी इथे 3 साकळ्या टाकून एक खांब करून घेतलेला आहे आणि 2-2 धागे पकडून पुढे आपल्याला सुईवर वेड्या घेऊन खांब टाकत जायचं आहे। पूर्ण राऊंड या पद्धतीने कंप्लीट करून घ्यायचं आहे आपल्याला। हा पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे। तिसऱ्या साखळीमध्ये आपण याला स्लिप स्टिच करून घेऊया। परत आपल्याला दुसरा राऊंड याच पद्धतीने मिळून घ्यायचा आहे। 3 साखळ्या घेऊन खांबावर खांबाप्रमाणे हा दुसरा राऊंड पण आपला कंप्लीट झालेला आहे। 2 राऊंड सेम विणलेले आहेत। आपण आपला तिसरा राऊंड सुरू आहे, त्यासाठी 3 साखळ्याचा एक खांब घेतलेला आहे। परत सुईवर वेळेहून खांब घेत आहोत। आता आपल्याला बॉलचे साईज मोठी आहे मध्यभागी, त्यासाठी वाढवायचं आहे। तर 3 सिंगल खांब टाकलेले आहेत सुईवर वेढे घेऊन। आता तिसऱ्या चौथ्यामध्ये 2 खांब टाकायचे सुईवर वेढे घेऊन। हे पहा एकाच खांबामध्ये अशा प्रकारे आपण चौथ्या खांबामध्ये 2 खांब टाकलेले आहेत, परत सिंगल 3 आणि चौथ्या खांबामध्ये 2। या पद्धतीने हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे। तीन सिंगल, चौथ्यामध्ये 2, अशा प्रकारे हा आपण पूर्ण करून घेऊया। हा पूर्ण झालेला आहे। हा तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करून घेऊया। याच प्रकारे आणखीन एक राऊंड घ्यायचा आहे आपल्याला। हे पहा 3 साखळ्या घेऊन एक खांब घेतलेला आहे, परत सुईवर वेढे घेऊन 2 सिंगल खांब झालेले आहे। हे तिसरा आणि आता चौथ्यामध्ये परत 2 खांब टाकायचे आहेत। या अगोदरचा राऊंड थोडासा व्हिडिओमध्ये आलेला नाही, याच्यामध्ये क्लिअर दिसत आहे। पहा एकाच खांबामध्ये 2 टाकायचे आहेत। हे 2 राऊंड सेम विणायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे। परत 2 झाल्यानंतर सिंगल 3 टाकून हा राऊंड कंप्लीट झालेला आहे। स्लिप स्टिच करून घेतलेला आहे। हे पहा छोटा बॉल व्यवस्थित बसत आहे याच्यामध्ये। परत वरचा भाग विणायला घ्यायचा आहे, त्यासाठी 3 साखळ्याचा एक खांब, परत सुईवर वेढा घेऊन खांब। हा राऊंड आपल्याला खांबावर खांब्याप्रमाणे कंप्लीट करून घ्यायचा आहे। पूर्ण करून घेते मी। हा पूर्ण करून स्लिप स्टिच करून झालेला आहे आपला राऊंड खांबावर खांब्याप्रमाणे। आता वरचा जो भाग आहे तो आपल्याला कमी करायचा आहे। हे पहा बॉल टाकून पाहिल्यावर लक्षात येईल की पहा वर बरोबर बसलेला आहे आपला बॉल। वरची बाजू आता कमी करत जायचं, त्यासाठी वरचा राऊंड कमी करायचा आहे। तर तो कसा करायचा पाहूया। मोठा बॉल ज्याप्रमाणे विणला आपण, ज्याप्रमाणे कमी राऊंड केले त्याचप्रमाणे याला पण कमी करायचे आहे। त्यासाठी ते 3 साखळ्या टाकून एक खांब करायचं आहे।
परत सुईवर वेढा घेऊन खांब टाकायचा आहे पुढच्या खांबावर। असे आपल्याला तीन सिंगल खांब टाकून घ्यायचे आहेत। तीन सिंगल खांब टाकून झाल्यानंतर चौथा आणि पाचवा एकत्र करायचा आहे। त्यासाठी सुईवर वेढा घेऊन एकातून धागा काढायचा। खांबणं टाकत चार धागे येतात, आता चारमध्ये तीन काढायचे, तीन काढल्यावर दोन राहतात, तर दोन परत काढायचे। अशा प्रकारे तीन सिंगल आणि चौथा आणि पाचवा दोनाचा एक करून हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे। हे पहा, चार धागे तीन काढायचे, दोन राहतात, परत एकदा दोन काढायचे। हा पूर्ण करून घेऊया। हा राऊंड पूर्ण झालेला आहे इथे। याच प्रकारे आणखीन एक राऊंड घ्यायचा आहे आपल्याला। वरती तीन साखळ्या घ्यायच्या आहेत। तीन साखळ्याचा एक खांब घेऊन बॉल टाकून घ्यायचा आहे आपल्याला। आता खालच्या सारखाच वरचा राऊंड, तीन सिंगल आणि चौथा आणि पाचवा एकत्र, अशा प्रकारे दोन राऊंड सेम झालेले आहेत आपले। म्हणून दोन राऊंड सेम विणलेले आहेत। अशा प्रकारे आपले दोन बॉल विणून झालेले आहेत गणपतीच्या व्हिडिओसाठी। आणि खाली रिंग रॅप करून त्याच्यावर पाने विणून घेतलेले आहेत। अगदी सुरेख आणि सुंदर असा आपला बॉलवरचा गणपती होणार आहे। त्यासाठी पुढील व्हिडिओ पाहायचा विसरू नका, कारण पुढील व्हिडिओमध्ये मी याचा वरचा टोप तयार करणार आहे। तो कसा करायचा पाहायचा असेल तर पुढील व्हिडिओ नक्की पहा। धन्यवाद।